तर मंडळी, गौरी आणि मी आज आपण इलो आमच्या भाजीच्या प्लॉटवरती. प्लॉट एवढं जबरदस्त झालो आहे ना, तुमका दाखवते. भाजीच भाजी, प्रमाणाच्या बाहेर भाजी. तर बघूया, तुमका दाखवते भाजी कुठची आणि काय. लास्ट टाइम ह्याच्याच हातीन आपण भाजी वाटता घालूचा प्रयत्न केलेलो. माका माहित मी घातले ती. पप्पाने घातलेली नाही ही पप्पाने आणि काकाने घातलेली. मी सांगलं आमच्याकडे भाजी पोरगी पेरणार ना, मी भाजी पेरूकत नव्हतं. तू भाजी पेरलं तू. मी भेंडे घातले, ते रुजले भेंडे. हे बघा, हे भेंडे कार घालू कीड लागली. भेंडे तिया घातलेले होते काय? रुजले बरे भेंडे. माहित आता तिया सांगतेल तिया घातलं म्हणा, हे रुजलेत म्हणा सांगतेल आता. लागली कीड. आपण हे काही कीड काय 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 तो किडो तो होय ना. तोच खाता. ह्याच्यात म्हणजे लाल भाजी मी टाकलेली ती बघा. पप्पा आता काय सांगून गेले माहिती आहे, चतुर्थी ताकद जातली म्हणून. देवा, चतुर्थी भाजी राहून असती त्यांका ना कीड लागली पानं. ही बघा, ही ना टाकळ्याची भाजी आहे, टाकळ्याची भाजी. आणि मध्ये आणि ती पप्पाने आणि काकाने घातली. पप्पा आता बोलले ती काढा म्हणाल, तर आपण ही आता काढूच चालू करूया. ह्या सांगता किडेली म्हणजे पानांका कीड लागली तर लागलीच आहे, त्या काय व्या नाही. पण चल काय नाही, आपण छान ती काढी. चल तुम्ही सगळी करताय ना लाल भाजी बी? आमच्याकडे सगळं करतो, लाल भाजी पासून सगळं. भेंडे, मिरची, भेंडे, वांगी. मिरची नाही करणं, गिमड आहे आमच्याकडे सगळं लावताला. तुका वांग्या बिंग्या. आता पावसात कसं आम्ही भात शेतीच असतो जास्त ना, तरी पण करतो वाली वगैरे गणपती घरात इतक्या. ओके. हे बघा, हे वाली आहेत जे म्हणजे जमीनच आमची जरा अशी ह्या असा दिसता काळपट कशी. हा, आणि म्हणजे अशी दगडाची जमीन आहे, भरपूर दगड असते जमिनीत आमच्या. तुमच्याकडे बरी जातात, आमच्या इकडे झाडं पटकन जाणच नाही. गुलाबावी लावायची. म्हटलं विषय काय झाला माहिती म्हणजे लास्ट टाइम घातलं होतं, म्हटलं आता बघून तरी येऊया काय रिझल्ट दिलो काय नाही. लास्ट टाइम बोललेलं मी व्हिडिओ मध्ये दाखवते म्हणून. आता इलो पण काय. चला ओके मंडळी, कामात आमच्या व्यत्यय इलेला असा आमका आता पळाक झाला. इतकी भाजी काढल्यान. चला चल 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 पळ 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 पळ.